नमस्कार, अमोक फूड्समध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत तांदळाच्या पिठाची चकली. त्यासाठी इथे मी 800 ग्रॅम तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि 200 ग्रॅम मैदा घेतलेला आहे. आणि इथे आपण चकली मसाला वापरणार आहोत. त्यासाठी इथे 100 ग्रॅम चकली मसाला घेतलेला आहे. आणि आता आपण सुरू करूया. इथे मी मोठं पातेलं घेतलं आहे. याच्यामध्ये 800 ग्रॅम तांदळाचं पीठ घालते आहे. इथे 200 ग्रॅम मैदा घालते आहे. आणि इथे आपण वनस्पती तुपाचाच वापर करायचा आहे. इथे 4 चमचे 4 टेबलस्पून इतकं वनस्पती तूप घालते. चार टेबलस्पून वनस्पती तूप घालायचे आणि वनस्पती तुपाचाच वापर करायचा आहे. आणि 100 ग्रॅम चकली मसाला घालते. याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूया. आणि हे सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स झालेलं आहे आणि याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ मळून घेऊया. इथे मी रूम टेम्परेचरमध्येच पाणी घेतलेलं आहे. नॉर्मल पाणी घेऊनच करायचं आहे. गरम किंवा थंड पाणी नाही वापरायचं आहे. पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे आणि आपण आता लगेच चकल्या करायला घेऊया. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. चकलीच्या साच्यामध्ये पीठ भरून घेते. हे पीठ आपल्याला ठेवायची गरज नाही आहे. लगेचच चकल्या करायला घ्यायच्या. याच्या चकल्या पटापट करता येतात आणि तुटतही नाहीत.
अशा आपण सगळ्या चकल्या पाडून घ्यायच्या आहेत आणि तळून घ्यायच्या आहेत. ते तेल गरम झालेलं आहे. चकल्या आपण त्याच्यात सोडूया. गॅस मिडियमच ठेवायचा आहे. दोन्ही बाजूंनी व्यवस्थित चकल्या तळून घ्यायच्या आहेत. आता ही एक साईड झाली आहे. आपण दुसऱ्या साईडनेही तळून घेऊया. या चकल्या तळून झालेल्या आहेत. आपण काढून घेऊया आणि अशा प्रकारे बाकीच्या सगळ्या चकल्या आपण तळून घेणार आहोत. चविष्ट अशा छान चकल्या तयार आहेत. करून बघा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. थँक्यू.